शांतेश्वरी आईचा गाजतो या सोहळा, नवीन शेवा गाव नाचतो या पालखीला। शांतेश्वरी आईचा गाजतो या सोहळा, नवीन शेवा गाव नाचतो या पालखीला। शांतेश्वरी आईचा गाजतो या सोहळा, नवीन शेवा गाव नाचतो या पालखीला। शांतेश्वरी आईचा गाजतो या सोहळा, नवीन शेवा गाव नाचतो या पालखीला। आईचं ठिकाण शेवे गावाला न आई माझी बैसली मंदिराला। आई माझी बैसली मंदिराला, आई माझी बैसली मंदिराला। दरवर्षाची पालखीला यो मान शांतेश्वरी आईला, मान शांतेश्वरी आईला, मान शांतेश्वरी आईला। मान कोंबऱ्याचा बकऱ्याचा नवसाला, नवीन शेवा गाव नाचतो या पालखीला। शांतेश्वरी आईचा गाजतो या सोहळा, नवीन शेवा गाव नाचतो या पालखीला। शांतेश्वरी आईचा गाजतो या सोहळा, नवीन शेवा गाव नाचतो या पालखीला। गाजतोय महिमा नवखंडात न माझे आईचा त्रिभुवनात, माझे आईचा त्रिभुवनात माझे। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर आज आहे शेवा गावाच्या शांतेश्वरी आईची पालखी। तर चला जाऊया, आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर चला जाऊया, डायरेक्ट तिकडेच भेटूया। बघा आता आपण आलो शेव्या गावात, तर चला जाऊया। तर थोड्या वेळातच पालखी निघणार आहे, हा बघा मंदिर। तर थोड्या वेळातच पालखी निघणार आहे, तर चला दाखवतो पूर्ण व्हिडिओ। आवडली तर लाईक करा, शेअर करा। शांतेश्वरी आईचा गाजतो या सोहळा, नवीन शेवा गाव नाचतो या पालखीला। शांतेश्वरी आईचा गाजतो या सोहळा, नवीन शेवा गाव नाचतो या पालखीला। शांतेश्वरी आईचा गाजतो या सोहळा, नवीन शेवा गाव नाचतो या पालखीला। शांतेश्वरी आईचा गाजतो या सोहळा, नवीन शेवा गाव नाचतो या पालखीला। त्यांनी पूर्ण असं परफेक्ट गेलेलं ना दाखवला तो होता वाजवाला। गावाचा